परवाच्येषु निपुणः सर्वो भवति सर्वदा आत्मवाच्यं न जानीते जानन्नपि नमूहति परवाच्येषु निपुणः सर्वो भवति सर्वदा आत्मवाच्यं न जानीते जानन्नपि नमूहति म्हणजे नेहमि दुसऱ्यांच्या बद्दल तर आपण लगेच बोलू शकतो दुसऱ्यांच्या बद्दल बोलायला आपण अगदी कुशल असतो पण स्वतःबद्दल स्वतःच्या चुका कबूल करायला किंवा स्वतःच्या चुका बघायला आपण कधीही तत्पर नसतो दुसऱ्याची चूक लगेच दाखवून देतो हे आपण खूप शिकायचंय म्हणून परत एकदा म्हणते सुभाषित परवाचे शिपुण हा सर्वो भवति सर्वदा आत्मवाच्यं न जानीते जानन्नपि न मुह्यति